कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। ग्लोबल कोकण महोत्सवाचं आयोजन खूप सुंदर आहे। थेट कोकणात आल्याचा अनुभव आला। मुंबईकरांनो, येवा कोकणात, कोकण आपलंच असा असं आवाहन माजी आरोग्य मंत्री दीपक सावंत यांनी केलं। काय म्हणाले दीपक सावंत, पाहूयात। ग्लोबल कोकण ही कन्सेप्ट खरंच गेल्या काही वर्षापासून संजय जाधव राबवत आहेत आणि त्यांचं हे मोठं स्वरूप बघून खरोखर खूप अभिमान वाटतो की कोकणामध्ये एवढी जैवविविधता आहे, एवढी संपत्ती आहे, एवढी पशुसंपत्ती आहे आणि व्हरायटी आहे कोकणामध्ये। आणि पर्यटनासाठी थायलंड देखील कमी पडेल इतकं मोठं कोकण आपलं आहे आणि आपले बीचेस इतके सुंदर आहे की याच्यावर मराठी माणसाला फॉरेनला जायची गरज नाही आहे। आपणच डेव्हलप केलं तर कोकणची समृद्धी दूर नाही आहे। आणि मी सर्व कार्यकर्त्यांना, यादवरावजी ते सर्व कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या सर्व असोसिएटला धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की हे अतिशय सुंदर काम करतायत आणि त्यांचं काम असंच पुढे जाऊ आणि कोकणातल्या लोकांना रोजगार मिळेल आणि ते सेल्फ डिपेंडंट होईल। सर, तुम्ही देखील कोकणातले आहात आणि इथे कोकण अनुभवायला मिळतोय मुंबईमध्ये। मी कोकणातला आहे। मी वर्षातनं 2 किंवा 3 वेळा जाऊ शकतो, पण ह्या तुमच्या प्रदर्शनात आल्यानंतर असं वाटतं की आपण कोकणातच आहोत। खरं कोकणाचं स्वरूप अनुभवायला मिळते। म्हणजे अगदी शिमल्यापासून सगळं त्यांनी दाखवलेलं आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारचं काही वेगळं वाटत नाही। आपण या नेस्कोमध्ये आहे असं पण वाटत नाही, आपण कोकणातच आहोत असं वाटतं। मुंबईतील कोकणकर मंडळींना काय संदेश द्याल, काय आव्हान कराल? मुंबईतल्या उद्योजकांना असं सांगेन आणि तरुण पिढीला असं सांगेन की पुन्हा एकदा कोकणाकडे वळा। कोकण आपलंच आहे, जेव्हा कोकण आपलंच असा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।